मम्मी आज ऑर्डर हा. हो आज ऑर्डर हा. पावभाजी. ऑर्डर आहे तुला माहित नाही. तू काय तुझे एक्झामचं कारण सांगून काय मदत करत नाही मम्मी पप्पाला. हा? हे बघ कांदे वगैरे तरी चॉप करून द्यायचे. माहित आहे तुला कसे पनीरच्या वेळेला बरोबर करतेस. पनीर टिक्का पनीर बटर मसाला बरी पनीर संपली मसाला एक्झाम. आवडता ना. एक्झाम संपली आहे. अरे वा पनीरची मज्जा. तुम्ही आमची आताच घरी आली. पावभाजीची ऑर्डर आहे आज तुझ्या सुगरण अर्चना मॅडमला. त्यासाठी ही तयारी चालू आहे. त्यासाठी तयारी जी केलेली आहे कांदा 1.5 किलोच्या वरती चॉप करून ठेवलेला आहे. टोमॅटो 1 किलोच्या वरती थोडा आहे. त्यानंतर शिमला मिरची पण पाव किलो आहे. त्यानंतर कोथिंबीर 1 जोडी. लिंबू अगोदरच कापून ठेवलेले आहेत. मम्मी अजून काय तू काय तिथे केलंय आता? आलं लसूण पेस्ट आलं बनवायची. पेस्ट बनवण्यासाठी आलं आणि लसूण. हा शेवटचा चॉप झालेला आहे कांदा. प्रेक्षक हो, आज तुमच्या लक्षात आलंच असेल आज पावभाजीची ऑर्डर आलेली आहे. 31 माणसांसाठी ही ऑर्डर आहे. चला तर भाऊ अर्चना सुगरण हिने कशी तयारी केलेली आहे. नमस्कार सुगरण. नमस्कार. मग आज पावभाजी ऑर्डर घेतली तुम्ही हो किती 30 जणांसाठी. 30 जणांसाठी. याची तयारी कशी काय. आता बटाटे उकडायला ठेवले तुम्ही. कुकरला शिट्या होत आहेत. बटाटा उकडला जातोय. पावभाजीची तयारी चालू आहे. पाव बघा एक 10 लाद्या आणल्या आहेत. 10 लाद्या आणून ठेवलेल्या आहेत. देवश्री बटाटे उकडून तुला सोडून द्यायचे का. बसून चालणार नाही फक्त. ओके मम्मी मग काय तयारी अजून पुढे झाली की नाही. हो. काय काय मसाले काय घेतलेत. कसुरी मेथी, कसुरी मेथी, धनिया पावडर, धनिया पावडर, रेड चिल्ली पावडर, रेड चिली पावडर, जिरा पावडर, जिरा पावडर, बटर, बटर, आलं लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्ट, पावभाजी मसाला, पावभाजी मसाला, मीठ, 1 लिंबूचा रस. लिंबू रस. अच्छा हे आपण अगोदर सांगितलंय प्रेक्षकांना. हो. 1 जोडी कोथिंबीर आपण चिरून घेतलेली आहे. टोमॅटो आणि कांदा आपण चॉप करून ठेवलेला आहे अगोदरच. आणि ही शिमला मिरची. आणि देवश्रीने सिरियस घेतलाय. बटाटा सोलायला बसली आहे देवश्री. व्हेरी गुड. अशीच मदत करायची. सुट्टी पडली ना आज. करते मदत. पनीरच्या वेळेस करतेच माहिती आहे मला. 1 किलो मध्ये पाव किलो पनीर गायब. बरोबर ना. व्हेरी गुड. तू पण करते कर. खरेदी पण आलेली आहे मदत करायला.
बटाटे सोलून झाल्यानंतर देवश्रीने पुढे पण कामगिरी चालू ठेवली. अरे वा. देवश्री, रताळे कधी खाल्लेस का? बटाट्यासारखे असतात, म्हणजे त्याला स्वीट पोटॅटो बोलतात ऍक्च्युली रताळ्यांना. कधी खाल्लेस का? रताळे खाण्यासाठी तुला गणपती सीझनला जातेस ना, त्यावेळी तुला आजीला सांगावं लागेल.